सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला लाल बटन दाबून आणि जे बेल आयकॉन दिसते त्याला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज मी इथे तुम्हाला इन्स्टंट रव्यापासून कुरडई कशी बनवायची ते इथे करून दाखवणार आहे. यापूर्वीच्या मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये गव्हाची डिटेल कुरडईची प्रोसेस पण मी टाकलेली आहे. पण ज्यांच्याकडून गव्हाची कुरडई बनवणं होत नसेल, टाईम मिळत नसेल, तर त्यांच्यासाठी हा पण सोपा उपाय आहे. रव्याची कुरडई फक्त एका दिवसातच दुसऱ्या दिवशी ही कुरडई लगेच तुम्हाला बनवता येते. तर रेसिपी आपण चालू करूया. इथे अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तर रव्याला तुम्हाला पाणी टाकून आता असं भिजू घालायचं आहे. थोडं पाणी कमी जास्त झालं तर चालतं. पुढे रव्याची भिजवल्यानंतर दाखवणार आहे तुम्हाला कशा प्रकारचं भिजवायचं आहे. नंतर हा रवा सगळं पाणी शोषून घेतो आणि रवा पूर्ण घट्ट कडक होतो. तर आता इथे सगळं पाणी टाकून व्यवस्थित त्याचा एक डो तयार करून घेणार आहे. तर अशा प्रकारे पाणी टाकून याला नुसतं मिक्स करून ठेवायचं आहे. फक्त याच्यात गाठी नाही राहायला पाहिजे. व्यवस्थित याला मिक्स करून असं तुम्ही ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं पातळच याचं टेक्स्चर ठेवलेलं आहे, तरी पण ते नंतर घट्ट होऊन जातं. तर 2-3 तास याला ठेवल्यानंतर त्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. रव्यामध्ये घट्ट गोळा बनतो रव्याचा एक. त्यात परत तुम्हाला पाणी टाकून याला नीट असं मिक्स हाताने करून घ्यायचं आहे आणि त्याचं तुम्हाला होईल तेवढं शक्यतो पाणी याचं बाजूला काढून घ्यायचं आहे. तर आता हे पाणी काढून झाल्यानंतर याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे हे पाणी. तर आता हे पाणी चाळून घेतल्यानंतर तुम्हाला परत याच्यात पाणी टाकायचं. चाळल्यानंतर जो राहतं आपलं मिक्सचर खाली त्यात परत तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि अशा प्रकारे 2-3 वेळेस ही प्रोसेस तुम्हाला इथे करून घ्यायची आहे. 2-3 वेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेला नवीन पाणी ॲड करून याच्यामध्ये हे असं चीक काढायचं आहे आपल्याला. त्यामुळे प्रत्येक वेळेला नवीन पाणी ॲड करून तुम्ही चाळून घ्यायचं आहे, चाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर त्यात परत पाणी ॲड करून अशा प्रकारे तुम्हाला चीक काढून घेण्यासाठी याला भरपूर असं पाणी टाकून आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर चाळणीत टाकल्यानंतर पूर्ण याला गाळून घ्यायचं आहे नीट. आणि खाली बघू शकता आता तुम्ही पांढरं स्वच्छ असं पाणी आपलं निघालेलं आहे. तर आता शेवटी असं फायनली जेवढा वेळ तुम्ही रवा मिक्सचर करत राहाल हाताने, त्यानंतर रव्याचा टेक्स्चर आता तुम्ही बघू शकता इलॅस्टिकसारखं झालेलं आहे पूर्ण. असं झालं की समजायचं तुमचं आता पाणी याच्या पुढं नंतर याच्यातून निघणार नाही आणि तो रवा तुम्हाला बाजूला टाकून द्यायचा आहे आणि परत त्याला गाळून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता पाणी सगळं निघून झालेलं आहे आणि रात्रभर याला आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, थोडासा आंबूसपणा याच्यात येण्यासाठी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण बघूया. पाणी इथे वरवरचं काढून घेतलेलं आहे. थोडंसं हळूहळू हे पाणी काढायचं आहे, जेणेकरून ते राहिलेला जो खालचा चीक आहे तो आपल्याला वेस्ट नाही होऊ द्यायचा आहे. तर याचं पाणी काढून घेतल्यानंतर त्याला सेम क्वांटिटी घ्यायची आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी. एवढं पातेलं भरून चीक निघालेलं आहे तेवढंच पातेलं पाणी इथं घेतलेलं आहे. 1:1 रेशो ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकताय जेवढं पाणी घेतलं होतं तेवढं सेम पातेल्यामध्ये चीक हा काढून घेतलेला आहे. पाणी उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत सोबतीने याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचे आहे. चवीनुसार तुम्ही याच्यात मीठ टाकून घ्यायचे आहे आणि पाणी उकळताना त्यामध्ये 2-3 थेंब तेलाचे टाकायचे आहे. गव्हाच्या चिकाच्या कुरडईमध्ये तेल घातलेलं नव्हतं आणि तुम्हाला त्याच्यात पण तेल घालायचं असेल 2-3 थेंब तर तुम्ही घालू शकता. आणि तेल घालून घेतल्यानंतर याला उकळी फुटलेली आहे आता पाण्याला. आता हळूहळू जे तुमचं बॅटर तयार केलेलं आहे, चीकचं आहे तयार केलेला, ते हळूहळू याच्यात घालून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअस तुम्हाला याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून याच्या गाठी झाल्याने पाहिजे, गाठी याच्यात राहिल्याने पाहिजे. तर आता कंटिन्युअस याला घोटून घेतल्यासारखं पूर्ण चमच्याने तुम्हाला हलवत राहायचं आहे. आणि आता थोड्या वेळाने याच्यावर मिक्स झाल्यावर व्यवस्थित झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे गरम. एक 5-10 मिनटं झाकण ठेवल्यानंतर पिठाला बघू शकता एक शायनी टेक्स्चर आलेलं आहे. असं टेक्स्चर आलं की तेव्हा समजायचं की तुमचं कुरडई बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल एकदम चकाकी आलेली आहे पिठाला, तेव्हा तुमचं पीठ झालं असं समजायचं आहे. आणि रव्याची कुरडई असल्यामुळे याला जवळजवळ 20 ते 25 मिनटातच हे पूर्ण व्यवस्थित शिजवून जातं. तर आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. त्यासाठी साचा घेतलेला आहे इथे मोल्ड. त्यामध्ये आता हे आपलं चीक जो तयार केलेला आहे तो भरायचा आहे आणि कुरडई इथे तुम्हाला बनवून घ्यायची आहे. तुम्हाला नसेल ही उन्हात बनवायची, मग उन्हात बसून नसेल जमत तर घरामध्ये अशी प्लेट्समध्ये किंवा मेन कापडावर तुम्ही बनवून घ्यायची आणि थोड्या वेळाने नंतर तुम्ही उन्हामध्ये याला नेऊन ठेवू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कुरडया तुम्ही करून घ्यायच्या आहे आणि कुरडईचा कलर तुम्ही बघू शकता खूप पांढरा छान झालेला आहे. अशा प्रकारे आता सगळ्या कुरडया इथे आम्ही करून घेणार आहोत.
ज्यांना गव्हाची कुरडई बनवायला वेळ नसेल त्यांच्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. आणि याला रात्रभर आपण जे पीठ ठेवलं होतं, पाणी ठेवलं होतं, त्यामुळे आंबूसपणा पण याला जवळपास गव्हासारखाच आलेला आहे. तर कुरड्या सगळ्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. राहिलेलं जे पीठ आहे त्याच्या कुरड्या बनत नाही, त्याचे असे तुम्ही वड्यासारखे करून घेऊ शकता. आणि हे असं पण खायला खूप छान लागतं आहे. पूर्ण आंबूसपणा याला आलेला आहे. कुरडईला शायनिंग आणि टेक्स्चर दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता उन्हामध्ये याला व्यवस्थित खळखळ 2 ते 3 दिवस वाळवून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. तर कुरड्या आता इथे रवाच्या कुरड्या इथे वाळून झालेल्या आहेत. आपण तळून दाखवते मी तुम्हाला. खूप छान फुललेली आहे कुरडई आणि वर्षभर तुम्ही आता ही बनवून ठेवू शकता आणि वर्षभरामध्ये कधी पण तुम्ही खाऊ शकता. आंब्याचा सीझन चालू आहे, आमरसासोबत जास्त छान लागते. तर तेल गरम करत ठेवलेलं होतं, तेल गरम झालेलं आहे. कुरडई आपण याच्यात आता घालून घेऊया आणि तळून घेऊया. मस्त फुललेली आहे एकदम कुरडई. जशी आपण गव्हाची चिकाची करतो त्याप्रमाणेच ही कुरडई पण झालेली आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता कुरडई तळून तयार झालेली आहे आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत ही कुरडई बनवून झालेली आहे. तर इन्स्टंट रव्याच्या कुरडईची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर रेसिपी नक्की तुम्ही करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा, शेअर करा आणि मनीच रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या अशा एक छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.